नमस्कार मित्रांनो, मी 𝐤𝐚𝐲𝐞 जगताप आज 7 स्टार गॅरेजवर आलोय इम्रान भैयाकडे। मी महिनाभरापूर्वी माझी एक स्प्लेंडर जी 15 वर्ष जुनी गाडी होती, ती कंडिशन खराब असताना मी काय केलं की विचार केला हिला रिस्टोर करतो म्हणून, आणि नेटवर थोडं सर्च केलं। मला यूट्यूबवर इम्रान भाईचं चॅनल सापडलं आणि त्यांचं काम आवडलं। ते काम आवडल्यामुळे काय झालं, मी लोकलचाच आहे, औरंगाबादचाच आहे, तर मी लगेच आलो भैयाकडे गाडी घेऊन। आणि त्यांनी ज्या प्रकारे मला एक्सप्लेन केलं किती खर्च लागेल, काय काय गाडीमध्ये रिस्टोर केला जाईल, ते त्यांनी एकदम व्यवस्थितप्रमाणे समजून सांगितलं मला। मी त्याच दिवशी गाडी भैयाजवळ देऊन टाकली आणि आज मी गाडी घ्यायला आलो तर मी अक्षरशः थक्क झाली होती गाडी बघून, की मला ती ओळखू पण येत नाही की हीच गाडी मी आणली होती म्हणून। भैया तुम्हाला दाखवतीलच ती गाडी आता बनलेली आहे तर। आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा गाडी उघडली आणि गाडीचं काम चालू झालं, एक एक छोट्या पार्टपासून भैयाने कोणत्या गाडीतला कोणता पार्ट बदलला, कोणता नवीन टाकला, कोणता रिस्टोर करण्यासाठी काय काय केलं, त्यासाठी प्रत्येक वेळेस भैयाने फोन केला। मी स्वतः आलो, स्वतः बघितलं आणि आज ती गाडी बघून मी खरंच खूप खुश झालेलो आहे। इम्रान भैयाला मी खूप खूप थँक्यू म्हणतो। थँक्यू सर। एक मिनिट। आणि मी तुम्हाला सगळ्यांना म्हणेल की तुम्ही काय करा, यूट्यूबवरचं चॅनल आहे भैयाचं 7 स्टार गॅरेज, ते सबस्क्राईब करा। इंस्टाग्रामवर पण भैयाचं एक पेज आहे, ते फॉलो करा। Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hey, I'm